तर आता एन्जॉयमेंट झाले, जेवण वगैरे सर्व झालं, शेकोटी वगैरे करून आम्ही टाईमपास केला. तर आता वाजलेत रात्रीचे 2, 2:15 दोन वाजलेत. सव्वा दोन वाले जवळपास तर आता आम्ही आता झोपायला जातोय, कारण सकाळी आम्हाला जायचंय रिव्हर राफ्टिंगला. रिव्हर तुम्हा सर्वांना आमच्या सर्वांकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. यस, आज आहे 31, तर आम्ही थोडं बाहेर जाणार आहे, तरी तयारी चालू आहे सकाळपासून. आता 1 वाजता निघायचं होतं, पण ऑलरेडी आम्ही 5 मिनटं लेट झालो आहे. आता किती वेळ लागेल अजून माहीत नाही, तरी अजून 5-10 मिनटं जातील वाटतंय. तर बघा, ही तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो तयारी. ही बघा, ही तयारी चालू आहे आमची, बॅगा वगैरे भरल्या आहेत. आणि आईची तयारी चालू आहे बेडरूम मध्ये. आईच्या आणि त्याची तयारी अजून झालीच नाही. आम्हाला एवढ्यात निघायचं होतं. आता ॲक्च्युली आम्ही आलो आहे पनवेलच्या जस्ट पुढे क्रॉस केलं आहे. आम्ही ज्या ठिकाणी चाललो आहे ना, त्या प्रवासाला आहे. तर तुम्हाला जसं माहिती की आम्ही कधीच एकटे कधीच कुठे जात नाही, तर आमच्याबरोबर अश्विनी म्हणजे आणि त्याची बहीण आणि संतोष म्हणजे माझा मेवणा हे पण आहेत. ॲक्च्युली त्यांना आणि आम्हाला एकाच वेळेस ते ह्या स्पॉटला भेटायचं होतं पनवेलला. पण मोठा जोक म्हणजे आम्ही ते ऑलरेडी पोहोचलो आहे आणि ते अजून घरीच आहेत. घरी म्हणजे कुठे आहे, दादरला आहेत. आता ते दादरवरनं येणार, आता 1-1.5 तास आम्हाला इथे टाइमपास करायला. आम्ही भेटलो आहे, तर आम्ही भेटल्यानंतर पुन्हा थोडीशी चूकभूल झाली. चुकभूल नाही, चुकलोच चुकलोच आम्ही. तुम्ही पूर्णच चुकलेत आज, पूर्णच चुकलेत तुम्ही आज. चुकला अंधारामुळे, नवीन रस्ता आहे, नवीन माणसं आहे, त्याच्यामुळे आम्हाला रस्ता नाही समजला. म्हणून आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलोय आणि ते दुसऱ्या रस्त्याने गेलेत. म्हणजे एका गाडीमध्ये माझी लहान बहीण, तिचे मिस्टर आणि माझी बायको, आणि मी आता दुसऱ्या गाडी दाजींच्या गाडीमध्ये शिफ्ट झालोय. संतोष संतोष आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललोय, ते दुसऱ्या रस्त्याने येतात. आणि कुत्रं आडवं गेलं, थोडक्यात वाचलं. तर आता आम्ही रोह्याला पोहोचलोय. तर रोहा गार्डन आहे. तर बघा, सगळे आम्ही टोटल 8 मेंबर आहेत. फायनली आम्ही भेटलो एकमेकांना. अरे वा वा, हे बघा मस्त बनवलंय. आय लव्ह रोहा. फक्त झाडांना वगैरे हात लावायचं ना. इथे एक मस्त फोटो घेऊ सगळ्यांचा. हो, छान फोटो काढूया. झालंय आमचं गार्डन मध्ये फिरून. बाय बाय. हे बघा, ह्या नदी कुंडलिक नदीवरती आहे का, नदीच्या किनाऱ्यावरती हे बनवलंय गार्डन. खूप छान गार्डन आहे. इथे तिकीट घर आहे काय, एक फक्त 20 रुपये तिकीट आहे अडल्टसाठी, आणि लहान मुलांसाठी 5 रुपये तिकीट आहे. तर मग आता भेटू फार्म हाऊसला. आता इथून पुढचा रस्ता पण थोडा डेंजर आहे, रात्रीची वेळ आहे आणि पूर्ण दोन्ही बाजूला जंगल आहे आणि मधून रस्ता आहे. तर बघूया आता तिथे पोचतोय आपण. चला तर भेटू तिथेच. आता आम्ही इथे फार्म हाऊसच्या इथे आलो आहे, म्हणजे जस्ट फार्म हाऊसच्या थोडं असं आधी आहे. इथे हॉटेल आहे, जेवायला तुम्ही थांबलो आहे. हे हॉटेल आहे कृष्णा फार्म हॉटेल म्हणून. हे आमचं जे आम्हाला ज्या फार्म हाऊसला जायचं आहे ना, त्या फार्म हाऊसच्या जस्ट आधी आहे. हा ओमे आहे माझा साडू, यांच्या घरी आहे, यांच्याच फार्म हाऊसवर आलो आहे आम्ही.
चला दादा जेवण करू पहिले आणि नंतर मग फार्म हाऊसला जायचं आहे. टेबल आहे छान आहे. टेबल मस्त आहे हॉटेल. खूप छान हॉटेल आहे. जे डेकोरेशन वगैरे खूप चांगलं बनवलेलं आहे. हो इथे पण लहान मुलांना खेळायला आहे. बघा झुल्यावर बसून जेवण वगैरे. बघा द्वितीय आणि हर्ष हॉटेलमध्ये एन्जॉय करतात. तिथे कृष्ण हॉटेल छोटस. हे हॉटेलचं नाव आहे हॉटेल कृष्णा फार्म्स कोळी स्पेशल. खूप छान व्ह्यू आहे. आता आम्ही निघालोय हॉटेलमधनं जेवण वगैरे करून निघालोय. पण एवढा भारी स्पॉट आहे ना. कधी नक्की आले रोवायला तर नक्की इथे ह्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. हे बघा भूतारखे दिसतात दोघं जण बहीण भाऊ. तर आता आम्ही फार्म हाऊसला एंट्री करतोय. दीदी काय ब्युटी टॅन. हो दीदी आहे तिकडे. आई तू बिकते दीदी. हो फायनली. शिकोटी करायला लाकडं लागतात ना सुकी लाकडं. हे सगळे सुकी लाकडं आणलेत. तर आता आम्ही आलो आहे इथे फार्म हाऊसवरती. तुम्हाला मग असं दाखवलं त्याप्रमाणे फार्म हाऊसवर आलो आहे. तर शेकोटी वगैरे चालू झाली आहे. तुम्हाला शेकोटी बनवताना पण दाखवली होती. तर आता शेकोटी चालू झाली आहे. आणि आता थोड्याच वेळात आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर जेव्हा नवीन वर्ष सुरू होईल आता किती मिनटं बाकी आहेत. 12 वाजले बरोबर. ए 12 वाजले. हॅप्पी न्यू इयर. हॅप्पी न्यू इयर. हॅप्पी न्यू इयर. हॅप्पी न्यू इयर. हर्ष हॅप्पी न्यू इयर बोल. नाही कॅट पण आहे आमच्या बरोबर ना. कॅट पण आहे. हॅप्पी न्यू इयर कनलेला. पण खरंच खूप छान वाटतं इथे. थंडी पण एक लिमिटपर्यंत आहे. म्हणजे जास्तही नाही आणि कमीही नाही आहे. गरम नाही होते. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता आमचं इथे 31 एन्जॉयमेंट झालेली आहे. तर आता वाजलेत रात्रीचे 2:15 वाजले. 2:15 वाजले जवळपास. तर आता आम्ही आता झोपायला जातोय कारण सकाळी आम्हाला जायचं रिव्हर राफ्टिंगला. तर चला तर मग भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत तुम्हा सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. उमे इकडे. अश्विनी. प्रतीक्षा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता तुम्हा सर्वांना आमच्या सर्वांकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. गुड नाईट. बाय बाय.